ओके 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 मोठा गेम झाला प्रस्तुत. सॉकर खाल्लेला माणूसमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे परत. सॉकर खाल्लेला माणूस हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिश प्रीमियर लीगबद्दल आहे. हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिशमध्ये पण आहे आणि पहिल्यांदाच हा मी 2 एपिसोड्स करतो एक आठवड्यात आणि दिस इज द फॉर्मॅट गोईंग फॉरवर्ड. माझ्याबरोबर माझा को होस्ट आहे परत ओमकार. हॅलो. मराठीत पहिल्यांदाच पण आता दुसऱ्यांदा. सो आम्ही डिसाईड केलं आपण मागच्या एपिसोडला जसं डिसाईड केलेलं की स्प्लिट एपिसोड करू, कारण सगळे सेगमेंट्स आम्हाला आवडतात, सगळ्या सेगमेंट्सबद्दल बोलायला आवडतं. सो वी डिसाइडेड की एक एपिसोड आधी ढकलू वीकच्या, दुसरा एपिसोड नियर द गेम वीक ढकलू. म्हणजे मॅचेस झाल्या त्यांच्याबद्दलचा रिव्ह्यू करण्यात बघण्यात लोक इंटरेस्टेड जास्त असतील. पण नंतर रवंत करत निवांत ट्रिव्हिया स्टोऱ्या बिऱ्या सगळं ते नसतं. मस्त शुक्रवारी दिलं की तुमचं वीकेंड पण सुटसुटीत जाईल आणि प्रिव्ह्यू पण असला आला की अरे पुढच्या ह्याच्यात काय होणार आहे, तर ते पण मज्जा येते. असं थोडं प्रोग्रामिंगचा आम्ही थोडासा विचार केलाय. आणि येस, आणि आता 100 सबस्क्रायबर्स आहेत भाऊ. 100 झाल्या 2 एपिसोड झाले. हो, विचार करा तुम्ही 1000 सबस्क्रायबर केले तर काय करू आम्ही. रोज तुमच्या घरी येऊन नाही, अजिबात नाही. एनिवेज, सो आपण डिसाईड करतोय की गेम वीक कमिंग, गेम वीक 9चा प्रिव्ह्यू घेऊया. त्याच्यात मोठा गेम कोणता आहे जरा दुःख म्हणजे थोडंसं भीती वाटावी असाच मोठा गेम आहे, कारण रोल्स रॉईस नाही आपल्याकडे. करेक्ट. सालिबा नसलेली आर्सेनल लिव्हरपूल अगेन्स्ट कशी खेळते आपण. जोटा नसलेली लिव्हरपूल, नुनेज असलेली लिव्हरपूल, ॲलिसन नसलेली लिव्हरपूल. बट टू बी व्हेरी ऑनेस्ट, मागच्या वेळेस ॲलिसनच्याच ब्लंडरमुळे आपले गोल्स. तेवढं ठीक आहे, तेवढं चालतं. मग आता कोण करणार ब्लंडर. पण नाही, हाच आहे मोठा गेम ऑफ द वीक. आर्सेनल वर्सेस लिव्हरपूल कमिंग बॅक टू द एमिरेट्स. आणि 2 years in the row साऊंड एडिट मध्ये काहीतरी चुकीचं असेल तर तो लिव्हरपूल सपोर्टर असल्यामुळे असायचे खूप माईक चालू आहे ना माझा. हो, नाहीतर आम्ही काहीतरी लिव्हरपूल बद्दल घाण म्हटल्यावर ऑटोमॅटिकली माईक ऑफ वगैरे झाला तर चालू होणार. आले चालू होईल कलर बार्स एपिसोड मध्ये. पण नाही, दिस द नॅरेटिव्ह अराउंड दिस गेम क्लिअरली इज गोइंग टू बी इंजुरीज नाव. की दोन्ही टीम्स मध्ये खूप आहेत. ओडेगार्ड नाही आहे, प्रॉब्ली साका, वी डोंट नो सिच्युएशन. सालिबा इज सस्पेंडेड, ती इंजुरी नाही आहे. आणि बॅक फोर काय असणार आहे, कारण समजा टिम्बर इज ही ओके, इज ही फिट टू प्ले, तर मग आर्सेनलची बॅक फोर काय असणार आहे. विल बेन व्हाईट बी गोईंग बॅक टू द पोझिशन ही वॉज ब्रॉट फॉर at Arsenal, or will it be Calafiori at the back and then Kiwior going left back, because Kiwior had a stinker of a game against Bournemouth. नाहीतर आर्टेटा कधीतरी असं रॅन्डम काहीतरी पुल आउट करतो की आता पार्टे खेळणार राईट बॅक वगैरे, किंवा बच्चों को दे दो, स्केलीला देईल चान्स, काही सांगता येत नाही. म्हणजे नाही, टेबल टॉपर लिव्हरपूल अगेन्स्ट स्केलीला आता जा खेळ 90 मिनिटं हे नाही करू शकत. पण सिच्युएशन अशी झालेली आहे की काहीही होऊ शकतं. ही तर परिस्थिती काय आहे. हां, तर टॉप ऑफ द टेबल क्लॅश आहे. आय मीन अगेन गोइंग इन टू दिस वीक मध्ये चॅम्पियन्स लीग फिक्चर्स आहेत. लिव्हरपूल ट्रॅव्हलिंग टू लाइप्झिग ना. लिव्हरपूल ट्रॅव्हलिंग टू लाइप्झिग टू फेस देअर फॉर्मर मॅनेजर हु सेड आय एम टायर्ड. आत्ता कुठे हो यायचं आहे लाइप्झिग ना, जानेवारी पासून ना. ही इज नॉट अ मॅनेजर, ही इज लाईक ओके. आणि तो जानेवारी पासून जॉईन करतोय. ओके. सो आता नाही आहे, पण आता असेल तो कदाचित बॉक्स मध्ये. हा, तिकडे त्याची फॉर्मर टीम आणि त्याची नेक्स्ट टीम अशी मॅच आहे ना. सो या, आय मीन इवन इफ आर्सेनल विन दॅट गेम, दे आर गोइंग टू go on 20 points still behind Liverpool. So Liverpool will be table toppers unless City lose. आणि सिटीची गेम, अनलेस सिटी लूज म्हणजे काय, जोपर्यंत जॉन स्टोन्स 90+5 मध्ये गोल मारत राहील तोपर्यंत ते जिंकणारच आहे. पण सिटीची गेम साऊथहॅम्प्टनच्या अगेन्स्ट आहे आणि सो सिटी बेसिकली तुझा जो मागच्या वीकचा क्रेझी प्रेडिक्शन आहे तो ह्यावेळेस रिसायकल करूयात आपण आणि आता टाकूयात, कारण ते साऊथहॅम्प्टन फेमसली नोन फॉर कन्सिडिंग 9 goals. कोण आहे तो कीपर चायला त्यांचा. बट या साऊथहॅम्प्टन सिटीला वॉक ओव्हर आहे एतिहादला आहे ती मॅच. आणि इट्स वन ऑफ दोज लाईक वेन इट रेन्स इट पोर्स होणार आहे ते साऊथहॅम्प्टनसाठी, की मॅच झाल्यानंतर ट्रेन कॅन्सल झाली वगैरे अवे फॅन्ससाठी. हे सगळं होणार आहे त्यांच्यासाठी. फर्स्ट हाफमध्ये 5 गोल मिनिमम
समाप्त तिथेच सगळं. आता परत मला हालंड हवा आहे FPL मध्ये. हालंड परत हॅट्रिक वगैरे, हॅट्रिक फॉर्म येणार आहे हालंडचा वगैरे. बट या आय मीन इफ सिटी विन वेन सिटी विन दॅट गेम दे गो ऑन टॉप ऑफ द टेबल. इफ लिव्हरपूल लूज, if it is a draw, then there's about 21 points at the top of the table. खूप टाईट होतं आणि मजा येते. City is on the top only. ओव्हरऑल मजाच येणार आहे पुढचे काही आठवडे. म्हणजे मज्जा असणार आहे. दिवाळीच्या आधीचे फटाके आहेत बेसिकली नेक्स्ट गेम वीक मध्ये. अजून एक खूप संडेला तिन्ही मॅचेस ऍक्च्युली खूप चारी मॅचेस चांगले. आर्सेनल लिव्हरपूल गेम, चेल्सी न्यूकासल, क्रिस्टल पॅलेस, वेस्ट हॅम युनायटेड, वेस्ट हॅम युनायटेड वर्सेस मँचेस्टर युनायटेड आणि क्रिस्टल पॅलेस स्पर्स. सो तिकडे एक छोटीशी परत एक लंडन डर्बी आहे. सो या सगळ्या संडेच्या गेम्स इंटरेस्टिंग आहेत, ज्यानंतर आपण परत भेटणार आहोत पॉडकास्ट रेकॉर्ड करायला. सो फन आलेली असणार आहे. पण त्या एपिसोडची काहीतरी वेगळी फन असणार आहे, ती आम्ही तुम्हाला त्या एपिसोडवर रिलीज होतानाच सांगू. या ग्लासात काय आहे ते मॅच कशी झाली त्याच्यावर ठरणार आहे. पण बट या वेस्ट हॅम युनायटेड, आय मीन वेस्ट हॅम मँचेस्टर युनायटेड गेम इज इंटरेस्टिंग. कारण दोघांनाही दे रिक्वायर समथिंग टू, दे रिक्वायर अ फायर अप देअर बम बेसिकली. त्यांना काहीतरी दाखवावं लागणार आहे दोन्ही टीम्सना. बोथ टीम्स मस्ट बी फिलिंग आपण आहोत त्याच्यापेक्षा वर असायला पाहिजे. सो तो त्या मॅचसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि वेस्ट हॅमला एक मिनिंगफुल गेम जिंकायची खूप गरज आहे या सीझनमध्ये. कारण इप्सविच वगैरे, आय मीन देअर रेकॉर्ड ॲट होम इज हॉरेंडस. दे हॅव जस्ट वन विन इन वॉट एव्हर गेम्स दॅट दे हॅव हॅड अँड दॅट टूक दॅट केम अगेन्स्ट इप्सविच. एक यावेळेस आणि फ्रायडे नाईट अर्ली किक ऑफ आहे. लेस्टर वर्सेस नॉटिंगहम फॉरेस्ट. या अशा फॉरेस्टच्या सगळ्या गेम्स त्यांनी फ्रायडे नाईट मंडे नाईट का ठेवल्यात? कोणाला बघायच्या नाही आहेत का त्या? हे ब्रॉडकास्टर्सनी शेड्यूल ठरवलं. बघ ना, इट इज काइंड ऑफ क्रुएल ऑन नॉटिंगहम बिकॉज दे प्ले मंडे ऑल्सो. कोणी आहे का मराठी नॉटिंगहमचा फॅन इथे? तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल प्लीज कळवा. तुम्ही आता सोमवारी रात्री तुम्ही एक गेम बघितली असणार आहे आणि आता परत तुम्हाला शुक्रवारी रात्री बघायची आहे. म्हणजे तुम्हाला वीकेंड इधर टेन्शन मध्ये काढायचा असतो किंवा स्टार्ट ऑफ द वीकेंड दुःख असणार. काय आहे हा कॉल टू ऍक्शन? नॉटिंगहमचा फॅन शोधतो यार. नॉटिंगहमला तर खूप मजा येईल. नॉटिंगहम फॉरेस्टचा फॅन सापडला तर 101 रुपये. तू वाढवू नको बजेट. ऑलरेडी 3 लोकांना प्रॉमिस केले 101 रुपये. ते बाय द वे ते लिव्हरपूलचं चॅन्ट, इट हॅज ओरिजिनेटेड लिव्हरपूल मुंबई. कोणी तो काढलेला आहे चॅन्ट प्लीज शोधून काढा. वी आर फाइंडिंग दॅट फॅन. आम्हाला तो भेटायचं आहे त्या फॅनला बिकॉज दिस इज मागच्या एपिसोडमध्ये आम्ही हे मेन्शन केलेलं, तुम्ही जाऊन बघू शकतात. सादिओ मानेचा नंतर कळलं की तो गुलजार आहे वगैरे. बट एनिवे, सो तसंच नॉटिंगहम फॉरेस्टचा आम्हाला एक मराठी फॅन मिळाला तर नथिंग लाईक इट. आम्ही जसं गेम्स करून टाक, आय थिंक तू कव्हर बाकीचे गेम्स करून टाकू. क्रिस्टल पॅलेस स्पर्स बद्दल काही इंटरेस्टिंग नाही, नथिंग टू टॉक. क्रिस्टल पॅलेसची आत्ताची मॅच कारण आता होतीये आपला झाल्यानंतर, त्यामुळे ते किती डाऊन इन द डम्स आहेत ते ठरेलच. आणि टॉटनम आय एम स्टील नॉट कन्व्हिन्स्ड विथ दॅट 4-1 आय एम स्टील नॉट. आय मीन वेस्ट हॅम वर बॅड, टॉटनम वर इन ग्रेट. हा म्हणजे झालेलं. तुमच्या अपोनंटचा एक प्लेअर किलिंग स्प्रीवर गेला एका पॉइंटला. पण आय डोंट नो, म्हणजे देर इज नो टेलिंग हाऊ अ टॉटनम टीम विल परफॉर्म. सरप्राईजच आहे प्रत्येक वेळेला वाईल्ड कार्ड आहे त्यांचा. ट्रू. म्हणजे क्रिस्टल पॅलेस काहीच सांगतात, क्रिस्टल पॅलेसच आहे असं म्हणून चालत नाही, कारण अवे गेम आहे. सो काही येऊ शकतं. एनिथिंग बिटवीन अ 4-3 अँड अ 0-0 इज पॉसिबल विथ टॉटनम. आणि नदर गेम इज चेल्सी न्यूकासल, व्हेरी इम्पॉर्टंट. माझा भाऊ वर्सेस माझी बायको. नाईस. तर इंटरेस्टिंग गेम. न्यूकासल रिक्वायरिंग अ रिझल्ट आफ्टर द हॉरेंडस परफॉर्मन्स at St. James's, but again it is an away game for Newcastle and Newcastle winning away games has become a rarity आता सध्या. आणि Chelsea still trying to figure out I think what their best lineup is. I mean I'll be very honest, Chelsea चांगले खेळले रे लिव्हरपूलच्या अगेन्स्ट. हो नाही आहे म्हणजे अंडरस्टूड द असाइनमेंट झालं होतं त्यांचं बेसिकली तसं आहे. बट शेवटी अँफिल्ड प्रेशर आय फील इट हॅपन्ड. And in the second half Chelsea were I think they are good enough right now to beat Newcastle. Yes, simply because of how bad Newcastle are right now in terms of form and again injuries and same old conversation comes up ki squad depth is helping them na clearly.
पण मग करा ना, मला तेच वाटतंय की आता द डिबेट शुड बी की मग जास्त प्लेयर्स घेऊयात, इन्क्रीज द नंबर ऑफ प्लेयर्स वी आर अलाउड टू हॅव. 35-40 प्लेयर्स सगळ्यांसाठी चांगलं आहे ना, त्या प्लेयर्ससाठी पण चांगलं आहे की तू नाही खेळायचंय 3-3 दिवसांनी. वीकेंडवाल्या मॅचेसमध्ये हा स्क्वॉड आहे माझा आणि युरोपियन कॉम्पिटिशनसाठी हा स्क्वॉड आहे माझा, आणि यू लाईक टीम्स गेट टू देन फिगर आउट त्याचा बॅलन्स काय आणि काय. आणि तू आठवड्यातनं 2 वेळा खेळला तर तुला पगार एक्स्ट्रा त्या महिन्याचा. करेक्ट. नाहीतर कोणीच आठवड्यातनं 3दा खेळायचं नाही हा रूल टाकता येऊच शकतो, आणि सगळ्यांना 50 प्लेयर्स अलाउड आहेत. कम टू दॅट आता म्हणजे तुम्हाला एवढे मॅचेस ठेवायचे असेल तर तीच गत होणार आहे. सॅटर्डेचे गेम्स तसे 1-2-3 इंटरेस्टिंग आहेत. एक ब्रायटन वुल्व्स आहेत. वुल्व्सचं हॉरेंडस सीझन चालू आहे. आत्ता त्यांनी ऑलमोस्ट मॅनसिटीकडनं एक पॉईंट काढलाय, ऑलमोस्ट. पण त्यांचं ना सगळ्या गेममध्ये तू बघ सगळं ऑलमोस्ट होतंय. वुल्व्सचं सगळं ऑलमोस्ट होतंय. नाही, पण त्यांनी काही इश्यूज फिक्स केलेत जे सुरुवातीला ते लीक करत होते गोल्स, जे आता टू कीप मॅन सिटी ॲट लेट्स से 1 अँड देन फायनली कन्सीड दॅट, कारण ते शेवटी खूप कॉर्नर्स कन्सीड करून एकतरी आज जाणारच होता. पण नाही यार, वुल्व्स आणि साऊथहॅम्प्टन सध्या बघतायत की परत चॅम्पियनशिपमध्ये गेल्यानंतर कोण खेळायचं वगैरे. सो बोथ साऊथहॅम्प्टन अँड वुल्व्स 8 matches 1 point each only. And Crystal Palace I don't see both of them doing it this week. साऊथहॅम्प्टन मॅन सिटीकडनं काहीच काढणार नाहीये, आणि ब्रायटन विथ दिस वुल्व्स डिफेन्स, अँड ब्रायटन ॲट ॲमेक्स स्टेडियम, सो दॅट्स अनदर. ते साऊथमधलं विंडी असतं ना सगळं. आता ऑटम चालू झालाय, वारं सगळीकडे वारं तसं आहे. दुसरा गेम आहे ब्रेंटफोर्ड इप्सविच. अगेन पॉसिबिलिटी ऑफ अ फर्स्ट मिनिट गोल. तू परत तुझा कॅमेरा ऑन ठेवणार आहेस का? मी प्रत्येक वेळेला करणार. सो तसं आहे, बट आय थिंक इझी ब्रेंटफोर्ड विन कन्सिडरिंग द वे थॉमस फ्रँक्स टीम इज प्लेइंग. Though they switched off completely at Old Trafford in the last game, but this is at home against Ipswich, who are also nearly there. I mean, ते आहेत, ते तिसरे मार्क आहेत माझ्यासाठी. But yeah, I mean, I गोईंग डाऊन असं पटकन गोईंग डाऊन नसणार आहे. ते फाईट करत आय थिंक गेम वीक ते नंतर कधीतरी एप्रिलमध्ये कुठल्या तरी टायटल चॅलेंजरला बुकलून मग जाणार आहे. असं काहीतरी ते असतं ना की खुन्नस काढायची उगीचच म्हणून. ते एक आहे. ॲस्टन विला बोर्नमूथ आहे. बोर्नमूथ क्लिअरली अ व्हेरी सुपिरियर टीम. अरे आर्सेनलला हरवलं रे म्हणजे. सो अनलेस ॲस्टन विला गेट अ रेड, आय डोंट थिंक सो बोर्नमूथ इज गोइंग टू विन दॅट ॲट विला पार्क. काही सांगता येत नाही. ॲस्टन विला बोर्नमूथ काय सांगता येत नाही. ॲस्टन विला प्लेइंग नदर. ते टॉटनमच आहे. त्यांचं they have a better structure to it. They are more defensively astute, but they still end up conceding goals, and that's something that is not working. टॉटनमचं मला पिनपॉइंटच नाही करता येत आहे, पण विथ ॲस्टन विला इज द अदर वे राऊंड की ते देर आर जस्ट लॅप्सिस आणि त्याच्यातनं गोल्स कन्सिड केले जातात, आणि ते बोर्नमथ हॅव द अटॅकर्स टू कॅपिटलाइज ऑन दोज लॅप्सिस. की ते सेमेन्यू असेल, एव्हानिल्सन असेल, इफ ही इज गुड इनफ टू गेट सालिबा सेंट ऑफ, ही इज गुड इनफ टू स्कोर अगेन्स्ट सालिबाचा तो ब्रेन फॉट मोमेंट झाला क्वाईट ऑनेस्टली. बट वी डोंट वांट टू टॉक अबाउट इट अगेन. त्याच्यावर आपण एक अर्धा तास बोलू शकतो, पण देयर इज नो पॉइंट. इट्स लाईक बीटिंग अप अ डेड हॉर्स. आणि अजून एक गेम आहे एव्हर्टन फुलम. एव्हर्टन फुलम ॲट गुडिसन पार्क. माझी सेकंड फेवरेट टीम फुलम ट्रॅव्हलिंग टू गुडिसन पार्क. माझी सेकंड फेवरेट टीम, कारण माझे लाडके प्लेयर्स आहेत 2-3. आणि आत्ता माझ्या फॉर्मर अजून एका एक्स कीपरनी असिस्ट दिलेला आहे. बर्न्ट लेनोचा असिस्ट आहे त्याच्यात. येस. फुलम उगाच आवडायला लागले 4-5 प्लेयर ओळखीचे असल्यामुळे, बाकी काही नाही. फुलम विदाउट वॉकिम अँडरसन तो नव्हता, सो आत्ताच आला परत आणि परत गेलाय. बट इज गॉट एन इन्फ्लुएन्शियल दिस इन द बॅक. खूपच चांगला डिफेंडर आहे, रिअली गुड डिफेंडर. आय मीन इट इज क्वाईट एव्हिडंट, कारण क्रिस्टल पॅलेसमधनं तो निघाला आणि क्रिस्टल पॅलेसची गत काय झालेली आहे. दॅट प्रूव्स की केवढा इम्पॉर्टन्स आहे त्या प्लेअरचं. इफ यू लीव्ह द बिग 6 आउट ऑफ द डिस्कशन, आय थिंक फुलम हॅव स्ट्रेंथन्ड द मोस्ट दिस सीझन विथ देअर सायनिंग्स. त्यांनी प्रॉपर नाही 100% आम्ही परत नाही जाणार खाली ह्याचा घेतलाय आता थोडासा. आणि एव्हर्टन इज ऑन द अप.
सो एक मॅच जिंकल्यामुळे अरे पण कन्सिडरिंग ॲट द स्टार्ट ऑफ आवर सिरीज ते चालले होते. आपण म्हटलेलं की एव्हर्टनची काय वाटत नाही, काय सिच्युएशन काय चांगली आहे. इट्स अ डिसेंट टीम, मजा येईल मॅच बघायला पण आय थिंक इट्स वन ऑफ दोज अनदर क्लासिक ऑफ द बार्कलेज. नील. Anyways, so that is the game week preview. Let's move on to our favorite segment of the people, because we take people's comments into the consideration for this segment. तुला ती आठवते का ती? आठवते ना. पण यावेळेस डिरेक्ट स्कोर लाईन फार कोणी सजेस्ट नाही केली. लोकांनी असे हाय स्कोरिंग गेम्स घेता का वगैरे अशा कॉमेंट्स केल्या होत्या. तर त्या बेसिसवरती एक कॉमेंट कायम येतच असते, तुम्ही ती 8 गोलवाली मॅच का नाही डिस्कस करा, 8 गोल. सो त्या बेसिसवर 8 कशाला, तुम्हाला 11 गोल्स देतो. हो, यावेळेस आपण दोघांनी असं ठरवलं की बिग स्कोर लाईन अशा घेऊयात ज्या रिपीट पण नाही झाल्या. हो, इट इज अ युनिक स्कोर लाईन. ती आठवते का ती, असं म्हटल्यानंतर जेव्हा तो स्कोर सांगतो तेव्हा दुसरी मॅचच नसते आठवायला. हो, आणि ती आठवते का ती, म्हणजे ती एकटीच होती रे, ती तिच्यापेक्षा अजून कोण नव्हतंच, अशी वाली स्कोर लाईन आहे. मी घेतलेली आहे इन दिस डिस्कशन. फायनली लोकांचं एकूण एक मँचेस्टरची मॅच ज्याच्यात 8 गोल्स झालेले. सो यू गाईज आर गोइंग टू फायनली हिअर इट. ऑफकोर्स आय एम टॉकिंग अबाउट मिडल्सब्रो डिफीटिंग मँचेस्टर सिटी 8-1. मी मॅच बघितली आहे ब्रो, ती लाईव्ह. अरे मला खूप मजा आली होती त्या दिवशी. तर ही मॅच होती फायनल गेम वीक 2008ची. There was a lot at stake because the entire club Manchester City was at stake. कारण that was the last time they played under the old ownership before. शिनावात्राच्या शेवटची मॅच होती, आणि कारण समरमध्ये शिनावात्राने तो क्लब विकला, आणि त्याच्यानंतर जे करप्शन स्कॅन्डल चालू झालेलं प्रीमियर लीगमध्ये, जे ॲक्च्युली चेल्सीने ज्याचा वारसा चालू केलेला, तो मँचेस्टर सिटीने अजून एका घाणेरड्या पातळीवर नेलेला आहे. सो आय एम टॉकिंग अबाउट दिस मॅच वेअर मँचेस्टर सिटी वॉज इन द मिडल टेबल अँड दे वर बीइंग मॅनेज्ड बाय the late Sven-Goran Eriksson. It was kind of his swan song, कारण लोकांना माहिती होतं की तो चाललाय आता, आणि मार्क ह्यूज वॉज अपॉइंटेड ॲज द नेक्स्ट मॅनेजर एनी विच वेज ऑलरेडी. आणि मिडल्सब्रो म्हणजे असं मिड टेबल बसलेले चिल करत होते, त्यांना काही रेलिगेशन बॅटल नव्हती, काय नव्हती, अँड ठीक झालेलं. आणि सिटीवर जस्ट त्यांचा एम होता टू फिनिश इन द टॉप 10, top half of the table, and like I said, there was behind the scenes खूप जास्त होतं मॅचचं. गेटिंग इन टू द मॅच, स्टार्टपासूनच मजा होती. 12th मिनिटमध्येच एक इंजरीमुळे सिटी हॅड टू गेट इन अ सबस्टिट्यूट, आणि 15th मिनिटमध्ये त्यांच्या कॅप्टन रिचर्ड डन वॉज अ एव्हर्टन बॉय. And he went to City. He played at City for like 6-7 seasons. आणि मग 2009-2010 सीझनमध्ये तो ॲस्टन विलाला गेलेला, आणि तेव्हा त्याने स्कोर केलेला. सो काहीतरी 15व्या मिनिटालाच साहेबांनी एक रेड कार्ड खाल्ला, ब्लेटंट रेड कार्ड होता. तेव्हा असं नव्हतं की टाइम वेस्टिंग किंवा ह्याच्यात क्लिअर गोल, समोरच्याचं हाड दिसतंय म्हटल्यानंतर रेड कार्ड मिळालं. हां, तसं होतं. आणि दॅट वॉज प्रिटी मच इट, क्वाईट ऑनेस्टली. म्हणजे 15व्या मिनिटाला तुम्ही डाऊन टू 10 मेन झाला इन अ प्रीमियर लीग एरा वेअर पार्किंग द बस वगैरे असा कॉन्सेप्ट एवढा एकालाच जमायचं. हां, मोरिनिओ नावाच्याच एका मॅनेजर, डार्क कार्ड्स यायचे नाहीत लोकांना पुरेसे. सो तसं होतं. सो 16व्या मिनिटाला ऑब्व्हियसली पेनल्टी मिळाली त्यांना, आणि कोणी स्कोर केला असणार? बार्कलेज मॅन थ्रू आउट, Downing. Yes, Stuart Downing, who went on to play for Aston Villa, Liverpool and West Ham. आणि मग त्याच्यानंतर बोरो वॉज ऑन सिटी थ्रू आउट. बट लगेच त्याने दुसरा पण अफॉन्झो अल्वेज नावाच्या एका प्लेअरने स्कोर केला, हु वॉज देअर रेकॉर्ड सायनिंग ॲट द टाइम. And he has a hat-trick in the match. But I'll tell you one thing, his hat-trick was not very impressive in the sense की सगळे टिपिकल पोचर गोल्सच होते, म्हणजे टॅप-इन्सच होते मोस्टली. The third goal again was scored by Stuart Downing. One of my favorite goals. It was a left boot outer. त्याने जो आउटर मारला, आणि आउटर मारला तो अवे पोस्टच्या एंडला गेला गोल.
याचा डेंबावा प्रॉपर म्हणजे असा तो प्रॉपर फ्लिक होता. ब्युटिफुल गोल. ते आय थिंक बोरोच्या यूट्यूब चॅनलवर आहे. इट वॉज अ ब्युटिफुल गेम. त्याच्यानंतर एक लॉंग रेंज डिफ्लेक्शन गोल होता, स्कोर्ड बाय अ प्लेयर हू इनफेमसली at City was sent to jail and began the concept of prison FC. Adam Johnson. Yeah. So Adam Johnson was a youth player at Boro आणि त्याचा एक लॉंग रेंज डिफ्लेक्शन गोल गेला. अगेन ॲडम जॉन्सन फेमस फॉर द रॉंग रिझन्स. वी वॉन्ट मेन्शन दॅट रिझन्स बिकॉज दर इज नो पॉईंट इन दॅट. आणि त्याच्यानंतर एक ब्युटिफुल नदर लॉंग रेंज फ्री किक. आणि दिस मॅच ना जस्ट फॉर द क्वालिटी ऑफ द गोल्स बघायला पाहिजे. जेन्युनली ग्रेट मॅच टू वॉच. फाबिओ रोशेमबॅक त्याचा एक फ्री किक होती. आणि आज नुसतं अशा उडवतोयस बार्कलेज में. आणि त्याच्यानंतर एक जेरेमी अलिडियरे त्याने एक 7-0 मारला. बट अकॅडमी येस बट 7-0 असताना सिटी स्कोर्ड 1 गोल. ब्युटिफुल गोल अगेन टॉप ऑफ द बॉक्स लेफ्ट कर्लर जो साका मारतो ना तसा बाय अ प्लेयर हू प्लेड विथ सिटी फॉर अ लॉट ऑफ सीझन्स आफ्टरवर्ड्स नेम्ड एलानो. So he was the FC Goa represent. Yes, FC Goa. I was just going to get there. FC Goaचा player Elano. So basically he was him and another 2 players were the only 2 players remaining after the Abu Dhabi takeover happened and everything. But the fun bit again this is त्याच्यानंतर एक mandatory एक 8-1 goal. Alvesचा last hat-trick goal came as the 8-1 and that was the thrashing 8-1. त्याच्यानंतर like I said, the entire significance of this match is पूर्ण transformation of Manchester City happened. आणि ताक्षिन शिनावात्रा decided की अब हमसे ना हो पाई, हम जा रहे छोड़ के. पण funny bit was he got in Mark Hughes and then he sold the club. आणि मग Abu Dhabi group took over and everything. And then that they became the City that we know today, quite honestly. However, in this 8-1 thrashing, who was the Middlesbrough manager? Ooh. I'll give you a clue. This manager recently lost his job. Gareth Southgate Is the right answer. It is Gareth Southgate. It was Gareth Southgate. Middlesbrough legend. Yes, Middlesbrough legend. And but this did not help Middlesbrough at all, as it did not help England because the next season they were relegated. But त्यांच्या नावाची एक युनिक स्कोर लाईन आहे 8-1 विच इज नेव्हर हॅपन्ड इन द प्रीमियर लीग. सो दॅट वॉज माझी ती आठवते की ती. तुझी कोणती आहे ती आठवते का ती? माझी ती आठवते का ती आय थिंक बऱ्याच लोकांना आठवत असेल कारण इट इज राईट एट द टॉप ऑफ द हायेस्ट ॲग्रिगेट स्कोर इन द प्रीमियर लीग गेम. ओके. दिस इज 29 सप्टेंबर 2007. सो अर्ली इन द सीझन जो युनायटेड जिंकले होते. पण मोठ्या टीम्सचं काही घेणं देणंच नाही आहे मॅचची. ही मॅच सप्टेंबर 2007. मी फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला होतो तेव्हा. करेक्ट. मी पण फर्स्ट इयर. आय थिंक आय वॉज प्रिपेरिंग फॉर अ मिड टर्म एक्झाम जेव्हा ही ते सोडून मी हे बघायला लागलोय रात्री लेट. कारण इट्स वन ऑफ दोज 12:30 वाजताची. हो तेव्हा तर म्हणजे आणि टीव्हीच्या प्रमाणे वगैरे बघायला लागायचं. तर वी आर ॲट फ्रॅटन पार्क. हो. पोर्ट्समथ वर्सेस रेडिंग. बापरे. And the score line is 7-4. 11 goals. ही मॅच इतकी एपिक होती दॅट ओनली द पीपल हू वर इन इट नो व्हॉट हॅपन्ड. कारण त्या मॅच नंतरचं फुटेज जर तुम्ही बघितलं जे थोडंफार युट्यूबवरच्या हायलाईट्समध्ये दिसेल तुम्हाला की दे वर ऑल शॉक की अरे दे वर ऑल हॅपी दॅट दे वर पार्ट ऑफ समथिंग लाईक दिस. वी विल बी इमॉर्टलाइज्ड ऑन युट्यूब समवेअर. आणि रेडिंगला असं करायला फार आवडायचं. हे आपल्याला तर खूपच माहिती आहे की 7-5 आपल्याकडनं 7-5 लाईक विल गो 4-0 अप देन विल लूज द गेम. हे रेडिंगला करायला खूप आवडायचं. पण ही मॅच खूपच अशी टॉपसी टर्वी झाली आहे. मी तुला लाईनअप सांगतो आधी पोर्ट्समथचा कारण दिस वॉज द इयर पोर्ट्समथ वर दे हॅड गॉन बिग इन द ट्रान्सफर मार्केट. ओके. गोलकीपर डेव्हिड जेम्स जो होल्ड्स द रेकॉर्ड फॉर द मोस्ट प्रीमियर लीग अपीअरन्सेस. डिफेन्स खूप फेमिलियर आहे. एक हर्मान रिडारसन नावाचा आइसलँडिक डिफेंडर आहे. प्रॉपर तो पोर्ट्समथच्या सगळ्या लॉयल्स विल नो. बट बाकी 3 डिफेंडर्स जे आहेत ग्लेन जॉन्सन,
who went on to play for Liverpool Sylvain and Distin. Chelsea. No, he went from Chelsea to Portsmouth. Glenn Johnson was also at Chelsea. Yeah, he's played for both. Yeah, He's one of those players who's played for both. Sylvain Distin, who later went on to Man City. Man City. And a certain defender who's part of the Invincibles. Sol Campbell. Yes. त्यानंतर त्याच्यानंतर तो नॉट्स काउंटीला वगैरे खेळलेला आहे. त्यानंतर तो असं प्लेअर मॅनेजर वगैरे मिडफिल्ड मध्ये पापा बुबा डियोप. डियोप who also went on to play for Liverpool. He's a लिव्हरपूल का वेस्ट हॅम. डियोप नाही, तो डियूफ, एल हाजी डियूफ. नाही एल हाजी डियूफ माहितीये. तो केस काहीतरी वेगळेच रंगायचा वगैरे. व्हाईट होते त्याचे केस. ओके, मग आय एम थिंकिंग बिकॉज डियोप अजून 2-3. डियोप त्यानंतर फुलमला गेला. हा, फुलमला. पण सुली मुंतारी, इफ यू रिमेंबर. बापरे. हे सगळे एका वर्ल्ड कपच्या बेसिसवरती ऑडिशन देऊन आलेले प्रीमियर लीग प्लेयर्स आहेत. जॉन उटाका, नायजेरिया. हे सगळे कळतात ना आफ्रिकन प्लेयर्स. म्हणजे साऊथ आफ्रिकाचा वर्ल्ड कप जस्ट झालेला. निको क्रांक्यार, हु वेंट ऑन टू प्ले फॉर टॉटनम. शॉन डेव्हिस, हुज जर्नी मॅन इन द लीग, आणि मग नंतर फर्स्ट डिव्हिजन मध्ये खूप खेळलाय. आणि देअर फॉरवर्ड वॉज द झिम्बाब्वेन बेंजानी, who again went on to play for City, who was in the 8-1 game at City. कारण या सीझनच्या एंडला पोर्ट्समथ सॉर्ट ऑफ डिसमॅन्टल्ड आणि there were like 13 players that they had to sell etc. अजून एक पोर्ट्समथचा प्लेअर आहे जो या मॅच मध्ये खेळला नाही, पण बेंचवरनं येल्लो कार्ड घेतलाय. बघतोय मी ते. मॅट टेलर. आणि एकही आर्सेनल फॅन नाही आहे ज्याला मॅट टेलर माहिती आहे. आणि अजून एक आर्सेनल प्लेअर आहे बेंचवर त्यांच्या. बरोबर. पण मला अजून एक प्लेअर त्यांच्या बेंचवरचा मेन्शन करायचा आहे, तो म्हणजे पेद्रो मेंडेज. कारण पेद्रो मेंडेजनी खूप फार गोल्स नाही मारलेत, पण जे मारलेत ते काय मारलेत. ओके, सो ही पोर्ट्समथची टीम अगेन्स्ट अ रेडिंग टीम दॅट आय डोंट इवन वॉन्ट टू मेन्शन माय नेम. तुम्हाला एकच प्लेअर त्यातला माहिती असणार आहे, कारण मोस्ट चेल्सी फॅन्स नो हिम जस्ट द वे वी नो मॅट टेलर. स्टीफन हंट. तुमची मेमरी रिफ्रेश झाली का? तुम्हालाही आत्ता जाऊ दे, डोक्याला लागलंय. पण सो दॅट्स रेडिंग वर्सेस पोर्ट्समथ. गेम बिगिन्स. हे तुम्हाला जर इन्क्लिनेशन हवं होतं की काय होणार आहे मॅचमध्ये, 6व्या मिनिटाला गोल होणंच कायम चांगलं असतं. बेंजानी चा पहिला गोल आहे, हू स्कोर्स अ हॅट्रिक इन दिस गेम. त्यानंतर दे गो 2-0 अप विथ अ बेंजानी गोल अगेन. सो आता वाटतं की अरे वा, पोर्ट्समथ जिंकणार आहेत वाटतं. आणि दॅट्स वेन इट स्टार्ट्स. कारण देन इट्स 2-1, इट्स 2-2, देन इट्स 3-2, देन इट्स 3-3, देन इट्स 4-3, 5-3, 6-3, and then there are 2 own goals on both sides, one of which is scored by Sol Campbell. आणि मग सुली मुंतारीची पेनल्टी इन द स्टॉपेज टाइम टू फायनली के बास, खूप झाले गोल, रेकॉर्ड झालाय गाईज, मॅच थांबूयात. त्या मॅच नंतर सगळे असे होते की अरे हा अच्छा, असं केलं का आपण, अच्छा हा रेकॉर्ड आहे का. आणि असं कोणी हे नव्हतं की 7 गोल खाल्लेत वगैरे. दॅट वॉज नॉट पार्ट ऑफ द नॅरेटिव्ह ॲट ऑल. ओ गॉड. सो हे अशा हाय स्कोर लाईन्स करूयात ना गाईज, परत थोड्याशा मारा ना कोणीतरी सिटीच्या. सुली मुंतारी वेंट ऑन टू प्ले इन इटली ना, इंटर मिलानला खेळला तो. येस. अँड हे डिड नॉट हॅव दॅट ग्रेट अ करिअर देअर इदर. मी बघतोच आहे की 66 appearances, 7 goals वगैरे. ही वॉज इन द गेम ज्यात वर्ल्ड कप गेम वेअर सुआरेज फेमसली हँडल द बॉल अँड एव्हरीथिंग. दॅट शुड हॅव बीन मोर देन रेड कार्ड असं काहीतरी व्हायला पाहिजे होतं. कॉन्व्हर्सेशन तेव्हा तसं होतं. एनी विच वेज, बट आय मीन 7-4 इज एन आउटरेजियस scoreline. म्हणजे इट इज बेसिकली फेलियर ऑफ डिफेन्स अँड इट इज प्रूव्हन बाय द फॅक्ट दॅट देर आर ओन गोल्स इन्वॉल्व्ड ऑल्सो इन दॅट. रेडिंगचा तिसरा गोल was scored by शेन लॉंग, साऊथहॅम्प्टन, जो परवापर्यंत खेळत होता. तो आय थिंक शेन लॉंग ऑल्सो हॅज द रेकॉर्ड ऑफ स्कोरिंग द फास्टेस्ट गोल अगेन्स्ट आर्सेनल. 7 seconds का 6 असंच काहीतरी आहे. माझी मॅच स्ट्रीम व्हायला लागली तेव्हा गोल झाला. हा तसं आहे. बट एनी विच वेज शेन लॉंग. हे आय थिंक व्हॉट वी आर डुईंग राईट नाव इज व्हॉट वी हॅड इन माइंड ना, की फक्त जुन्या प्लेयरची नावं घ्यायची. अरे नाही का तो
तुला आठव का नको. बट आय थिंक गोइंग फॉरवर्ड ना आय वॉज थिंकिंग, आपण बोलत होतो की आपण एक प्लेअर प्रोफाईल पण करूया की असे काय काय. फॉर एक्झाम्पल आता सोल कॅम्बलच्याच करिअरमध्ये ओन गोल्स किती आहेत वगैरे आपण बघू शकतो की, आणि त्याचा डिक्लाइन आफ्टर लाईक मुव्हिंग आउट ऑफ द इन्व्हिन्सिबल. नॉट्स काउंटी नेमकी कुठे येते. सो तसं आहे. बट बघू, आय मीन वेन एव्हर टाइम परमिट्स अस. ऑल्सो नॉट्स काउंटी कडून खेळत असताना आय थिंक ही वॉज ऑन लोन ॲट आर्सेनल फॉर अ व्हाईल. रिडिक्युलस. येस. ओके, सो क्रेझी प्रेडिक्शन्स ऑफ द वीक. ओमकार, तुझे काय आहेत क्रेझी प्रेडिक्शन्स? मला असं खूप वाटतंय आत्ता, मी हे लाईक म्हणायचं म्हणून म्हणत नाहीये, पण मला असं खूप वाटतंय की आर्सेनल लिव्हरपूल विल बी वन ऑफ दोज हाय स्कोरिंग ड्रॉज जे ते खूप होतात. 4-3 वगैरे टाईपची ड्रॉ होणार आहेत. हर्षविनचा मला असं हर्षविन मेमरी मॅच लाईक मोर दॅन अ 2-2 बट अ ड्रॉ असं मला खूप वाटतंय. मला लक्षणं काय ठीक नाही वाटत आहे, क्वाईट ऑनेस्टली. उलट वाटतंय का? नाही, ड्रॉ नाही वाटत. 6-0 वाटतंय का तुला? नाही, आय डोंट थिंक सो देयर इज गोइंग टू बी अ गुड रिझल्ट फॉर अस. दॅट्स व्हॉट. 6-0 आहे का? 6-0 वगैरे नाही, पण आहे म्हणजे एक ढोकणावर फाटकीने बसणार आहे. बेसिकली पुढच्या रविवारी कळणार आहे की तिसरा यायचंय का दुसरा यायचंय. ओके. हां, आय मीन कन्सिडरिंग सिटी इज प्लेइंग साऊथहॅम्प्टन विच इज गोइंग बिग स्कोरिंग, मस्त असा म्हणजे रॅम्सडेल रडणार आहे, रॅम्सडेल शॉवरमध्ये जाऊन सिगरेट वगैरे मारणार आहे अशी सिच्युएशन. सो मला नाही वाटत तिथे काय होणार. अनदर 9-0 देअर ना. साऊथहॅम्प्टनची त्यांचा सेट कम्प्लीट होईल तो 3चा. एकदा लेस्टरनी मारलाय, एकदा युनायटेडनी मारलाय ना, आणि आता सिटी. छान. टायटल विनर्स ऑफ द पास्ट एक चेल्सी आणि लिव्हरपूलच राहिले, ते पण होऊनच जाईल यावर्षी. अजून काय क्रेझी प्रेडिक्शनसाठी वेस्ट हॅम आणि मॅन युनायटेड मध्ये क्रेझी सारखं काहीच नाही. क्रेझी काहीच वाटत नाही. ते दोन पक्षी जे भांडतात त्याच्यात काहीतरी इंटरेस्टिंग होऊ शकतं. हा, एक कोंबडी आणि एक ईगल ना. नॉर्मली काय होतं, कोंबडी आणि ईगल भांडतात तेव्हा माहिती आहे, पण ते तसं नाही होत इकडे. पण आय फील लाईक कुड दिस बी द गेम दॅट सेव्स क्रिस्टल पॅलेस असं. कारण और कुड दिस ऑल्सो बी द गेम वेअर क्रिस्टल पॅलेस गोज की नाही, आता आम्ही चांगले खेळणार. एक 4-1 एक 4-1 झालाय ना, आता अजून एक 4-1 वगैरे हे करू शकतील ते. पण हेच आहे की टॉटनम प्रेडिक्ट कसं करतो रे तू? मी नाही करू शकत. एक्झॅक्टली. इट इज कोणाच माहित नाही. आय मीन अँज पण नाही करू शकत ॲट दिस मोमेंट ऑफ टाइम. तसं आहे. चेल्सी न्यूकासल, चेल्सी मारेल न्यूकासल, पण त्याच्यात क्रेझी सारखं काहीच नाही आहे. क्रेझी आत्ता करावं असं मला की ते एकच वाटते की मला हाय स्कोरिंग ड्रॉ एक दिसली, आणि मला याची थोडीशी गंमत वाटते की जस्ट बिकॉज ती फ्रायडे नाईट किक ऑफ आहे आणि ती नको बघायला असं वाटतं बऱ्याचदा. काहीतरी खूप इंटरेस्टिंग त्या मॅचमध्ये होणार. 2-3 रेड कार्ड वगैरे. अगेन मागच्या क्रेझी प्रेडिक्शन मधलं आपलं काहीही करेक्ट आलेलं नाही आहे. म्हणजे माझं तरी नाही चाललं. माझं लाईक मोर ड्रॉज, एकही ड्रॉ नाही झाली तरी एकच होईल आता बेसिकली. हो, पण नाही, मला नाही. आणि माझं अजूनही खरं होऊ शकतं, कारण मी एक मोठी स्कोर लाईन म्हणलं होतं आणि एक मॅच शिल्लक आहे आपण रेकॉर्ड करतो. हो, जी नॉटिंगम क्रिस्टल पॅलेस आहे परत. यू नेवर नो. बट मला वाटतं नेक्स्ट गेम वीकमध्ये एकही रेड कार्ड नसणार. कारण संपली का देऊन. हो, एकही रेड कार्ड नसणार. असं माझं क्रेझी प्रेडिक्शन आहे. बघूया तुझं मॅक्स प्रो मॅक्स क्रेझी प्रेडिक्शन काय आहे? प्रो मॅक्स क्रेझी प्रेडिक्शन इज अ 4-4 ड्रॉ. ओके. फॉर आर्सेनल लिव्हरपूल. चुकण्याची प्रथा आपली चालू राहील अशी आशा करतो, आणि मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. Anyways, but yeah, that is the episode of the week, of the second episode of the week. तुम्हाला आमचा एपिसोड आवडला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं असतं. सबस्क्राईब करायचं असतं, लाईक करायचं असतं एपिसोड. पण त्याच्या आधी ओमकार, तुझ्याकडे काय अनाउन्समेंट आहे का? हो, हा एक छोटा गेम आम्ही बनवला आहे, मोठा गेम बनवता. पण हा छोटा गेम आता तुमच्या समोर आलेला आहे. कबूतर नावाचा गेम आहे, कार्ड गेम आहे. 3 ते 6 प्लेयर्स मध्ये खेळू शकतो. खूप फन गेम आहे. थोडंसं डिडक्शन, थोडीशी स्ट्रॅटेजी, थोडंसं फन, थोडंसं लक, आणि खूप सारे अक्युजेशन्स. मैत्र्या तुटतात, नवीन होतात, काय होतं, आणि हे सगळं एका कबुतरापायी. येस, अमेझॉन वरती अवेलेबल आहे गाईज हा गेम. येस, अमेझॉनची लिंक खालती टाकलेली आहे गेमसाठी. हा ओमकारने डिझाईन केलेला गेम आहे.
तर अ बिग शाउट आउट टू हिम फॉर दॅट. आणि इट्स अ ब्युटिफुल गेम. ॲक्च्युली इट इज ओमकार अँड मयुरेश हू इज टेकिंग केअर ऑफ द ऑडिओ. सडनली ऑडिओ क्वालिटी चांगली झालेली असणार आता आमच्या लिव्हरपूल बद्दल बोलत नाही म्हणून. बट या तुम्हाला डेफिनेटली आवडेल हा गेम. तर ऑर्डर करा, ॲमेझॉनवर आहे. दिवाळीच्या आधी करा ऑर्डर, म्हणजे ते मस्त दिवाळी पार्टीजमध्ये तुम्हाला हा पण गेम खेळता येईल. इसमें वित्तीय जोखीम नाही आहे. सो दॅट इज द थिंग. एनिवेज लाईक आय ऑलवेज से, तुम्हाला आमचा एपिसोड हा आवडला असेल तर लाईक ठोका, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बाकीच्या सगळ्या फ्रेंड्स मित्रमैत्रिणींना पण. तुला काय बोलायचं आहे का? हो, ते स्कोरलाईन मेमरीज जरा पाठवत जा ना आम्हाला, काहीतरी सांगता येईल आम्हाला. ती आठवते का? तीसाठी तुम्ही सांगा आम्हाला काय आठवायचं आहे. हो, स्कोरलाईन मेमरीज. येस, सांगत नाही तुम्ही. आणि समजा तुम्हाला स्वतःची स्टोरी शेअर करायची असेल की नाही मलाच व्हिडिओवर यायचं आहे, तर व्हिडिओ पण पाठवा. आम्ही नाही म्हणणार आहे. ऑल यू हॅव टू डू इज ड्रॉप अस अ DM. आम्ही रिप्लाय करू, तुम्हाला सांगू कुठे पाठवायचं आहे, काय पाठवायचं आहे, कसा पाठवायचं आहे, एव्हरीथिंग. डोंट वरी, आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. सो सिम्पल इज दॅट. FPLचं पण सांगशील? हो, FPLचं पण सांगणार आहेत. सो तुम्ही सबस्क्राईब केला, तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, आजी आजोबांना, आईबाबांना, काकांना, त्या खडूस आत्याला सगळ्यांना सांगितलं सबस्क्राईब करायला तर चांगलं होईलच. आमचा एक इंस्टाग्राम पेज पण आहे. तुम्ही त्या इंस्टाग्राम पेजवर लाईक करू शकता, फॉलो करू शकता. तिकडे आम्ही काय स्निपेट्स टाकत असतो. आमच्याकडे एक FPL लीग पण आहे. मोठा गेम झाल्याची FPL लीग पण आहे, ज्याच्यात ऑन द टॉप चेंजेस होतच राहतात. आणि खूप टाईट झालेली आता, म्हणजे विथ एव्हरी गेम डे, नॉट इवन गेम वीक, चेंजेस होत चालले आहेत तिथे. तर तुम्ही ती पण जॉईन करू शकता. त्याची पण लिंक खालती दिलेली आहे. आणि दॅट्स अबाउट इट. दॅट इज हाऊ वी एंड द एपिसोड. ॲज युजल, व्हॉट डू वी थिंक ऑफ टॉटनम? रेडी का रेडी का टाळीसाठी हात मोकळा. कट. थँक्यू. ती आठवते की तो आठवते का तो? अरे नाही का तो. तुला आठव का नको.